नमस्कार विद्यार्थी मित्र हो, कसे आहात सगळे? बरे आहात ना विद्यार्थी मित्र हो? आज आपण सफर मेट्रोची हा पाठ पाहणार आहोत आणि या पाठाच्या लेखिका आहेत क्रांती गोडबोले पाटील। तर विद्यार्थी मित्र हो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आजचे युग हे विज्ञान युग आहे आणि या विज्ञान युगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नवनवीन शोध हे लागलेले आहेत, बरोबर ना? आणि वाहतुकीच्या क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती शोध लागलेले आहेत। सगळ्यांना मुंबई माहिती आहे, बरोबर की नाही? महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे आणि या मुंबईमध्ये अनेक लाखो प्रवासी रोजच्या रोज हे प्रवास करत असतात। मग त्या रेल्वेच्या प्रशासनाने याला तोडगा काढण्यासाठी किंवा रेल्वेवरचा जो काही ताण आहे तो ताण कमी करण्यासाठी मुंबईमध्ये मेट्रो सुरू करण्यात आली आणि ही जी काही मेट्रो आहे त्या मेट्रोची माहिती आपल्याला या पाठामध्ये पाहायची आहे। या पाठाच्या माध्यमातून आपण आज मेट्रोची सफर करणार आहोत। काही विद्यार्थ्यांनी मुंबईमध्ये या मेट्रोमध्ये बसून प्रवास देखील केला असेल, बरोबर की नाही? किती छान प्रवास असतो तो आणि किती कमी वेळेमध्ये तो प्रवास पूर्ण होतो हे त्या विद्यार्थ्यांनी अनुभवलेलं असेलच। ज्या विद्यार्थ्यांनी अनुभवलेलं नाही त्या विद्यार्थ्यांनी या पाठाच्या माध्यमातून आपण मेट्रोची सफर करणार आहोत। विद्यार्थी मित्र हो, आज जर पाहायला गेलो तर अनेक महिला आज मोठ्या मोठ्या क्षेत्रांमध्ये आज काम करत आहेत, कार्य करत आहेत। क्रीडा क्षेत्राचा जर का आपण विचार केला तर महिलांमध्ये पीटी उषा हे पहिलं नाव येतं। विज्ञान क्षेत्राचा जर का आपण विचार केला तर महिलांमध्ये कल्पना चावला हिचं नाव समोर येतं। त्याच पद्धतीनं वैद्यकीय क्षेत्राचा जर का विचार केला तर महिलांमध्ये डॉक्टर राणी बंग हिचं नाव पुढे येतं। शिक्षण क्षेत्रामध्ये अनुताई वाघ, त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये महिलांमध्ये इंदिरा गांधी इत्यादी। अशा पद्धतीनं अनेक महिला आज अशा उच्च पदावरती कार्यरत होत्या। मग मुंबईमध्ये ही जी काही मेट्रो सुरू झाली तर या मेट्रोला चालवणारी पहिली महिलाच ती सुद्धा रुपाली चव्हाण होती। मग अशा या रुपाली चव्हाण हिची आपल्याला माहिती या पाठाच्या माध्यमातून पाहायची आहे आणि मेट्रोची सफर देखील करायची आहे। चला तर मग मेट्रोची सफर करूया। त्यासाठी तुम्हाला पुस्तकं उघडायला लागतील। उघडा बरं, ठीक आहे। बघा, मुंबईत मेट्रो ट्रेन सुरू झाली आणि त्यातून प्रवास करण्यासाठी खूप झुंबड उडाली। मेट्रो खरोखरच अजब आहे। प्लॅटफॉर्म चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी सरकते जिने, टोकन टाकताच उघडणाऱ्या झडपा, मेट्रोच्या डब्यांचे आपोआप उघडणारे बंद होणारे दरवाजे, वातानुकूलित स्वच्छ डबे, झूम वेगात धावणारी ही गाडी, पावसाळ्यात उड्डाणपुलावरून मेट्रोतून प्रवास करताना ढगांतून तरंगत जात असल्याचा अनुभव येतो, बोगद्यातून जाताना जगाशी संबंध तुटल्यासारखा भासतो, या आधुनिक मेट्रोतून प्रवास करून आल्यावर काही प्रश्न मनात आले। तर बघा, या ठिकाणी लेखिकेने या मेट्रोमधून प्रवास केलेला होता आणि तिला जो आलेला अनुभव आहे तो अनुभव पहिल्या परिच्छेदामध्ये त्यांनी सांगितलेला आहे की जेव्हा लेखिका म्हणते की ज्यावेळेस मुंबईमध्ये मेट्रो ट्रेन सुरू झाली तेव्हा या मेट्रो ट्रेनमधून प्रवास करणाऱ्यांची झुंबडच उडाली। झुंबड उडणे वाक्प्रचार येऊ शकतो, झुंबड उडणे म्हणजेच गर्दी होणे। प्रत्येकाला उत्सुकता होती की मला सुरुवातीला मेट्रोमधून प्रवास करता आला पाहिजे। यासाठी अनेक लोक तिकीट मिळण्यासाठी या मेट्रोमधून प्रवास करण्यासाठी धडपडत होते किंवा गर्दी करत होते। हा अनुभव लेखिकेने तिथे पाहिलेला होता। जेव्हा लेखिका त्या मेट्रोमध्ये बसली तेव्हा तिला वेगळाच अनुभव
त्या प्रवासामध्ये आलेला होता, तो अनुभव या परिच्छेदामध्ये त्यांनी सांगितलेला आहे. लेखिका काय म्हणते बघा, तर मेट्रो खरोखरच अजब अशी आहे. मग प्लॅटफॉर्म कसे आहेत बघा, तर प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी सरकते जिने आहेत, त्याचबरोबर टोकन टाकताच उघडणाऱ्या झाडपा तिनं पाहिलेल्या होत्या. ते जे दरवाजे आहेत ते दरवाजे कसे उघडतात, टोकन टाकलं की ते उघडतात, टोकन टाकल्याशिवाय ते उघडत नाहीत. वातानुकूलित स्वच्छ डबे होते. वातानुकूलित म्हणजेच काय, तर एअर कंडिशन, बरोबर की नाही, त्याला मराठीमध्ये वातानुकूलित म्हणतात. झूम वेगामध्ये ती धावणारी होती, झूम वेगामध्ये धावणारी ही मेट्रो ट्रेन. झूम वेगामध्ये म्हणजेच अतिशय जलद वेगामध्ये ही धावणारी ट्रेन होती. त्याचबरोबर पावसाळ्यामधून उड्डाणपुलावरून जेव्हा ही मेट्रो ट्रेन जाते त्यावेळेस तर तिला वेगळाच अनुभव अनुभवायला आला. म्हणजेच काय, तर जणू काही आकाशामध्ये ढगांमधून ही मेट्रो ट्रेन तरंगत जाते की काय, अशा प्रकारचा अनुभव तिला जाणवलेला होता. तर विद्यार्थी मित्र हो, ती अशा या लेखिकेने जेव्हा या मेट्रो ट्रेनमधून प्रवास केला तेव्हा तिला आलेला अनुभव तिनं सांगितलेला आहे, आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तिच्या मनामध्ये निर्माण झालेले होते. मग अशा पद्धतीनं मग लेखिकेनं पुढे काय केलं ते आता आपण पुढच्या परिषदेमध्ये पाहूया. रुपाली चव्हाण ह्यांच्याशी साधलेला हा संवाद, त्या मेट्रो चालवणाऱ्या पहिल्या महिला सारथी ठरल्या आहेत. बघा, तर लेखिकेने रुपाली चव्हाण हिच्याबरोबर संवाद साधला, म्हणजे मुलाखत घेतली. मग रुपाली चव्हाण ही कोण आहे, तर मेट्रो चालवणारी पहिली महिला सारथी. सारथी म्हणजेच चालवणारी. तर या रुपाली चव्हाणबद्दल आता आपण या ठिकाणी माहिती पाहूया. बघा, प्रश्न विचारलेला आहे लेखिकेने. लेखिका म्हणते, मेट्रो पायलट होण्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले, कोणता अभ्यास केला. बघा, पहिला प्रश्न या रुपाली चव्हाण हिला विचारलेला आहे की तुम्ही मेट्रो पायलट झालात, तर ही मेट्रो पायलट तुम्ही होण्यासाठी काय काय प्रयत्न केलेत, कोणता अभ्यास केलात. तेव्हा रुपालीनं दिलेलं उत्तर काय आहे बघा, मी कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलगी, सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयातून इंजिनियर झाले. बघा, या ठिकाणी रुपाली चव्हाण ही कोणत्या जिल्ह्यातली आहे, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली आहे, आणि तिचं संपूर्ण शिक्षण सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये झाले, आणि अभियांत्रिकी महाविद्यालयामधून इंजिनियर ती झालेली होती. इंजिनियर म्हणजेच अभियंता. तर पुढे बघा, मेट्रोमध्ये पायलट होण्यासाठी इंजिनियर व्हावे लागते, एवढेच नाही तर चाचणी परीक्षाही पास व्हावी लागते, ही चाचणी खूप अवघड असते. बघा, रुपाली चव्हाणीनं काय सांगितलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी माझं जे शिक्षण आहे इंजिनियरपर्यंतचं ते मी पूर्ण केलं, सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाच्या अभियांत्रिकी विद्यालयामध्ये ती इंजिनियर झाली, इंजिनियरपर्यंत शिक्षण तिनं घेतलेलं होतं. आता ती सांगते की फक्त इंजिनियर झालो म्हणजे मेट्रो पायलट झालो असं नाही, तर मेट्रो पायलट होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या चाचण्या, टेस्ट ज्याला आपण म्हणतो, त्या पास व्हाव्या लागतात. त्या ज्या काही टेस्ट आहेत त्या टेस्ट, त्या चाचण्या जर का तुम्ही पास झालात तर तुम्ही पायलट होऊ शकता. मग अशा प्रकारे या ठिकाणी मग पुढचा प्रश्न, इथपर्यंत रुपालीनं माहिती दिली, पुढचा प्रश्न लेखिकेने कोणता विचारलाय पाहूया. फक्त परीक्षा पास झालात की तुम्हाला पायलट म्हणून मान्यता मिळते का, फक्त परीक्षा पास झालात की पायलट म्हणून तुम्हाला मान्यता मिळते का. तर रुपालीनं काय सांगितलं बघा पुढे, नाही नाही, यानंतर उमेदवाराची मानसिक आणि शारीरिक चाचणी घेतली जाते, या सर्व चाचण्यात पास झालात की मग मुलाखत घेतली जाते, मुलाखतीमध्ये निवड झाल्यावर मग मेट्रो चालवण्याचे 1 वर्षाचे प्रशिक्षण दिले जाते,
आणि मगच तुम्ही मेट्रो पायलट बनू शकता. बघा, या ठिकाणी लेखिकेने सांगितले की जर का आपण परीक्षा पास झालो, जर का आपण परीक्षा पास झालो की मेट्रो पायलट बनू शकतो का, तर रुपालीनं सांगितलं अजिबात नाही. मानसिक आणि शारीरिक चाचणी ही घेतली जाते. या चाचणीमध्ये तो उमेदवार जर का पास झाला की मग मुलाखत घेतली जाते. मुलाखतीमध्ये त्याची निवड झाली की मग एका वर्षाची ट्रेनिंग त्याला घ्यावी लागते आणि मगच तुम्ही मेट्रो पायलट बनू शकता. म्हणजे बघा, मेट्रो पायलट होण्यासाठी कोणकोणत्या टप्प्यातून जावे लागते असा जर का प्रश्न तुम्हाला विचारला तर काय करावं लागेल? पहिल्यांदा कोणती पदवी घ्यावी लागेल? पहिल्यांदा इंजिनियर व्हावं लागेल, बरोबर की नाही? इंजिनियर होऊन झाल्याच्या नंतर दुसरा टप्पा काय? तर त्याची, त्या उमेदवाराची शारीरिक आणि मानसिक चाचणी घेतली जाते. त्या चाचणीमध्ये तो यशस्वी झाला की मग त्याची मुलाखत घेतली जाते. मुलाखतीमध्ये त्याची निवड झाली की मग एका वर्षाचं त्याला प्रशिक्षण दिलं जातं, म्हणजेच ट्रेनिंग दिली जाते आणि मग तो पायलट होऊ शकतो. तर अशा वेगवेगळ्या टप्प्यांमधून त्या उमेदवाराला जावं लागतं तेव्हा कुठे पायलट बनू शकतो. अशा प्रकारची माहिती या रुपाली चव्हाणीनं सांगितलेली आहे. पुढचा प्रश्न लेखिकेने विचारला, काय प्रश्न आहे बघा? रुपालीताई, पहिल्यांदा मेट्रो चालवताना तुम्हाला कसं वाटलं? पहिला तुमचा अनुभव काय आहे? जेव्हा या ठिकाणी ही मुंबईमध्ये मेट्रो पहिल्यांदाच चालू झाली, विद्यार्थी मित्र, ही जी मेट्रो आहे वर्सोवा ते घाटकोपर, ही या मार्गावर चालणारी मेट्रो 8 जून 2014 रोजी, की ज्या दिवशी तू मेट्रो ही चालवणार होतीस त्यावेळीस तुझा अनुभव काय, त्यावेळेचा तुझा अनुभव काय आहे सांग बरं. मग रुपालीनं काय सांगितलं बघा, मेट्रोचं उद्घाटन झालं तो दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. अविस्मरणीय म्हणजेच काय? तर कधीही विसरू शकत नाही अशा प्रकारचा तो दिवस, अविस्मरणीय दिवस आहे. पहिली मेट्रो चालवण्याची जबाबदारी माझ्यावर होती. मनात थोडी धाकधूक होती की मी सर्वांना व्यवस्थित घेऊन जाईन की नाही. एकदा का मी मेट्रो चालवायला सुरुवात केली आणि मनातील सर्व भीती क्षणात पळून गेली. बिनधास्तपणे, न घाबरता, आत्मविश्वासाने मी मेट्रो चालवली. आता तर मी रोजच मेट्रो चालवत असल्याने सवय झाली आहे. बघा, लेखिकेने जेव्हा प्रश्न विचारला की तुझा पहिला अनुभव काय, तेव्हा रुपालीनं सांगितलं की ज्या दिवशी या मेट्रोचं उद्घाटन होतं आणि सर्वांना मेट्रोमधून घेऊन जायचं होतं, तर अशा वेळी माझ्या मनामध्ये खूप भीती निर्माण झालेली होती. या सर्वांना सुखरूप व्यवस्थित घेऊन जाईन की नाही, मनामध्ये धाकधूक निर्माण झालेली होती. लक्षात आलं? परंतु नंतर जेव्हा मेट्रो सुरू झाली तेव्हा बिनधास्तपणे, आत्मविश्वासाने तिनं ते मेट्रो चालवलेली होती आणि सुखरूप सर्वांना नेलेलं होतं. तिनं चांगल्या प्रकारे प्रशिक्षण घेतलेलं होतं, त्यामुळं ती बिनधास्तपणे आणि आत्मविश्वासाने ते मेट्रो चालवू शकली. आणि आता तर ते काय, आणि आता तर काय म्हणे, ती रोजच मेट्रो चालवते, त्यामुळे तिला सवय झालेली आहे, बरोबर ना? पुढे बघा. पुढचा प्रश्न विचारला लेखिकेने, मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस तुमच्यासाठी अविस्मरणीय का होता? तेव्हा रुपाली चव्हाण काय म्हणते बघा, रेल्वे आणि मेट्रो यांच्यामध्ये बरेच साम्य आहे, पण मेट्रोचे तंत्रज्ञान अत्याधुनिक आहे. पहिल्यांदाच मेट्रो धावणार होती. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मान्यवर मंडळी, मीडिया, तसेच माझ्या घरची सर्व मंडळी तिथे उपस्थित होती. या सर्वांना मेट्रोतून घेऊन जायचे होते आणि तेही मला. आणि म्हणूनच तो दिवस अविस्मरणीय होता अशी असं रुपाली चव्हाणीनं सांगितलेलं आहे. तर बघा,
लेखिकेने जेव्हा सांगितलं की तुला तो दिवस का अविस्मरणीय आहे, तेव्हा रुपालीने सांगितलं की ज्या मेट्रोमधून अनेक मोठमोठ्या लोकांना घेऊन जायचं होतं, मग त्यामध्ये मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, त्याच पद्धतीनं अनेक मान्यवर मंडळीसुद्धा होती, घरातली माणसं देखील होती, ह्या सर्वांना घेऊन सुखरूप घेऊन जायचं होतं. म्हणून तो दिवस माझ्यासाठी काय होता, अविस्मरणीय होता, की तो दिवस मी आयुष्यामध्ये कधीही विसरू शकत नाही. लक्षात आलं सगळ्यांच्या? तर अशा पद्धतीनं लेखिका प्रश्न त्या रुपालीला विचारते आणि त्या प्रश्नांची समर्पक उत्तरं रुपाली चव्हाण ही देते, हे आपल्या इथे लक्ष देते. तर विद्यार्थी मित्र हो, या पाठाचा आपण आज पूर्वार्ध पाहिलेला आहे, यानंतरचा उत्तरार्ध आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.